Hello students, welcome in series of microprocessor lectures. We already start that the chapter number 2. Chapter number 2 is the art of assembly language programming. In art of assembly language programming is nothing but how to write program by using step by step procedure. In lecture number 1, we already studied that program development steps. There are 6 program development steps are available. First one is the define the problem. Second one is the algorithm. Third one is the flowchart. Fourth one is the initialization checklist. Fifth one is the choosing instruction. And sixth one is the converting algorithm to assembly language programming. Now, in this lecture, we will study here the assembly language program development tools. There are 6 assembly language program development tools. What is the meaning of assembly language program development tools? There are several tools available to support the programmer of the assembly language for better experience of programming. They are discussed in brief here. First assembly language program development tools is the editor. Second one is the assemble. Third one is the linker. Fourth one is the locator. Fifth one is the debugger. And sixth one is the emulator. तुम्हाला ह्याचा sequence पण विचारला जाईल. कसा sequence विचारला जाईल MCQ question ला? Assembly language program development tools चा sequence काय असणार आहे? First one is the editor. Second one assemble. Third one linker. Fourth one locator. Fifth one debugger. And sixth one is the emulator. Now here we will study here the step by step method of editor, assembler, linker, locator, debugger and emulator. What is the meaning of editor? Editor is nothing but it is the program which allow you to create a file containing the assembly language statement for your program. Editor is nothing but it is helps to construct your assembly language program in right format so that the assemble will translate it correctly to the machine language. Assemble will translate it correctly to the machine language. Examples of editor is our edit. Example of editor is our edit. This is the example of editor. Editor कसं कोणत्या letter ने denote केला जातो? EDIT letter ने काय देणार जातो? Edit केला जातो. किंवा worst task ने काय केला जातो? Edit केला जातो. किंवा कशाने edit केला जातो? PC write ने काय केला जातो? Edit झालं. पण आपण mostly editor कोणत्या letter ने denote करतोय? Edit ने letter ने काय करतोय? Denote करतोय. किंवा worst task letter ने काय करतोय? Edit करतोय. आता editor म्हणजे नेमकं काय असतं? Editor काय करतं? Source file create करतं. कशाची सोर्स फाइल क्रिएट करतं? क्रिएट सोर्स फाइल टू प्रोसेसर बाय द असेंबल. म्हणजे सोर्स फाइल क्रिएट केल्यानंतर ती प्रोसेस कोण करतं? असेंबल काय करतं? ती प्रोसेस ती फाइल काय करतं? असेंबल करतं. ऍक्च्युअली एडिटर हा कशासाठी तयार केला जातो? इट इज यूज्ड टू क्रिएट अ सोर्स फाइल which is processed by the assemble. Assemble the name ka function ka asta. Assemble kai karta. Assemble language program asto. To machine language madhe kai karta. Convert karta. Ani machine language madhe program convert kela nantar asto program kai hona rahe. Execute hona rahe. Second tools konta hai assemble. Assemble kai karta. What is the meaning of assemble? An assemble is a program that translates assembly language program to correct binary code. See here, it is the program which is used to transfer the assembly language mnemonics to corresponding binary codes. म्हणजे assembly language program has whatever the program तुम्ही read करणार आहे, write करणार आहे, तो program कशामध्ये convert केला जातो? Assembly language program मध्ये काय केला जातो? Convert केला जातो. आणि assembly language program तो कशामध्ये convert केला जातो? Binary code मध्ये काय केला जातो? कन्वर्ट केलं जातं. इट वर्क्स असेंबली लँग्वेज वर्क इन टू स्टेप्स. असेंबली लँग्वेज म्हणजे असेंबल बेसिकली वर्क इन टू स्टेप्स किंवा टू केसेस. फर्स्ट केसमध्ये ते काय करतं? इट डिटरमाइन द डिस्प्लेसमेंट ऑफ द नेम डेटा आयटम्स द ऑफसेट ऑफ द लेबल्स एक्सेट्रा. पुट्स द इन्फॉर्मेशन इन ए सिम्बॉलिक टेबलमध्ये काय करतं? ते इन्फॉर्मेशन काय करतं? कलेक्ट करतं. आणि सेकंड केसमध्ये काय करतं? इट प्रोड्युसेस द बायनरी कोड्स फॉर इच इन्स्ट्रक्शन.
बायनरी कोड काय करतं, प्रत्येक इंस्ट्रक्शनला काय करतं, जनरेट करतं, आणि जनरेट केलेला कोड काय करतं, ते काय करतं, कॅल्क्युलेटेड करतं. जनरेट केलेला कोड काय करतं, ते कॅल्क्युलेट करतं. कॅल्क्युलेट करतं म्हणजे काय करतं, फिजिकल ॲड्रेस आणि तुमचं लॉजिकल ॲड्रेस असेल किंवा ऑफसेट व्हॅल्यू असेल, व्हॉट एव्हर, सगळ्याचं कन्व्हर्जन कशामध्ये केलं जातं, असेंबल लँग्वेज प्रोग्राममध्ये काय केलं जातं, कन्व्हर्जन केलं जातं. आणि असेंबल ज्या फाईल्स असतात, असेंबल फाईल कोणत्या लेटरनं आपण काय करतोय नोट करतोय, डॉट ओबीजीनं नोट करतोय. जर टॅझम असेल तर टॅझम जर सॉफ्टवेअर यूज केलं असेल तर टॅझमसाठी आपण काय यूज करतोय, डॉट ओबीजे फाईल काय करतोय, यूज करतोय. आणि जर मॅझम यूज केलं असेल, मॅझम यूज केलं असेल, टॅझम म्हणजे काय, टर्बो असेंबल. आणि मॅझम इज नथिंग बट काय असणार आहे, मायक्रोसॉफ्ट मायक्रो असेंबल. त्यासाठी आपण कोणतं इनिशलाइज यूज करतोय, डॉट LST इनिशलाइज काय करतोय, यूज करतोय. आता थर्ड आपल्याला कोणतं आहे, टूल्स कोणतं आहे, लिंकर. लिंकरचं फंक्शन काय आहे, ए लिंकर इज अ प्रोग्राम. लिंकर इज अ प्रोग्राम विच कंबाइन्स इफ रिक्वेस्टेड मोर दॅन वन सेपरेटली असेंबल मॉड्यूल इन टू वन एक्झिक्युटेबल प्रोग्राम सच एज टू ऑर मोर प्रोग्राम्स अँड ऑल्सो जनरेट्स ए डॉट exe फाईल. व्हॉट इज द फंक्शन्स ऑफ लिंकर, इट इज अ प्रोग्राम यूज टू जॉईन सेव्हरल ऑब्जेक्ट फाईल इन टू ए लार्ज ऑब्जेक्ट फाईल्स. काय करतं, सेव्हरल ऑब्जेक्ट फाईल्स असतात म्हणजे तुमच्या ज्या कोड सेगमेंटची फाईल वेगळी असेल, डेटा सेगमेंटची फाईल वेगळी असेल, त्या ज्या सेव्हरल फाईल्स असतात त्या लार्ज फाईलमध्ये काय करतं, कन्व्हर्जन करतं. फाईल रायटिंग द लार्ज प्रोग्राम्स इट इज गुड टू डिव्हाइड इन टू ए मॉड्यूल्स. आपण जर खूप लार्ज प्रोग्राम जर राईट केला तर लार्ज प्रोग्राम एक्झिक्यूट करण्यासाठी आपल्याला काय लागतो, जे एक्झिक्युशन केलं आणि एक्झिक्युशन झाल्यानंतर इरर जे जनरेट होतात, ते इरर जनरेट फाइंड आउट करण्याचं काम खूप डिफिकल्ट असतं. त्यामध्ये इट इज नेसेसरी टू रायटिंग ए लार्ज प्रोग्राम, इट इज गुड टू डिव्हाइड देम इन टू ए मॉड्यूल्स सो दॅट इच मॉड्यूल्स कॅन रिटर्न टेस्टेड डिबग इनडिपेंडेंटली अँड देन यूज द लिंकर टू कंबाईन द मॉड्यूल्स टू फॉर्म द ॲक्च्युअल प्रोग्राम. म्हणजे लिंकर काय करतं, डिफरंट तुमचा जर प्रोग्राम एक्झिक्युशनचा कोड जर खूप जास्त असेल तर प्रोग्राम एक्झिक्युशनचा कोड तुमचा काय असेल जास्त असल्यामुळे तो डिबग करण्यासाठी डिफिकल्ट जातं. डिबग होतो पण डिबग झाल्यानंतर जो इरर जनरेट होणार आहे ते इरर फाइंड आउट करण्याची जी प्रोसिजर असणार आहे ती खूप डिफिकल्ट असणार आहे. त्याच्यापेक्षा बेटर वे कोणता असणार आहे, तुमचा जो प्रोग्राम असणार आहे तो प्रोग्राम काय करायचा, स्लॉटिंगमध्ये काय करायचा, डिव्हाइड करायचा. हा फर्स्ट स्लॉट काय करायचा, रिटर्न करायचा, टेस्ट करायचा, डिबग करायचा. सेकंड पार्ट काय करायचा, रिटर्न करायचा, टेस्ट करायचा, डिबग करायचा. थर्ड पार्ट रिटर्न करणार, टेस्ट करणार, डिबग करणार. म्हणजे हे इनडिपेंडेंटली हे सगळ्या प्रोसिजर काय होणार आहेत, वर्क होणार आहेत. आणि इनडिपेंडेंटली प्रोसिजर वर्क झाल्यामुळे जर फर्स्टमध्ये व्हॉट एव्हर जे इरर असणार आहेत ते फर्स्ट स्टेप्सच काय करणार आहे, सॉल्व्ह करणार. सेकंड डिव्हाइड केलेला पार्ट काय करणार, सेकंड स्टेप्स काय करणार, सॉल्व्ह करणार. मग ह्यामुळे प्रोग्राम एक्झिक्युशन काय होणार आहे, सोपं जाणार आहे. त्यासाठी आणि सगळे जे प्रोग्राम असतात ते सगळे प्रोग्राम काय करायला पाहिजे, लिंक करायला पाहिजेत. आणि त्यानंतरच जो तुमचा व्हॉट एव्हर जो मोठा प्रोग्राम असेल किंवा लार्ज प्रोग्राम असेल तो काय होणार आहे, एक्झिक्यूट होणार आहे. ह्या पद्धतीनेच कंपनीमध्ये पण काय केलं जातं, वर्क केलं जातं. वर्क केलं जातं म्हणजे काय, व्हॉट एव्हर जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम काय करायचा, 10 जणांना एकट्यानं प्रोग्राम करण्यापेक्षा 10 जणांना त्याचा थोडा थोडा पार्ट काय करायचा, द्यायचा. आणि थोडा थोडा पार्ट केल्यानंतर फर्स्ट पर्सन तेवढाच पार्ट काय करणार, रिटर्न करणार, टेस्ट करणार, डिबग करणार. सेकंड पर्सन पण रिटर्न करणार, टेस्ट करणार, डिबग करणार. थर्ड करणार. असं जर 10 जणांचा डेटा काय करायला पाहिजे, नंतर एकत्र काय करणार, प्रोजेक्ट मॅनेजर एकत्र कलेक्ट करणार आणि तो काय करणार, तो लिंक करून तो प्रोग्राम काय करणार, एक्झिक्यूट करणार. इट प्रोड्युसेस 2 फाइल लिंक्स, फाईल विच कंटेन्स द बायनरी कोड्स ऑफ ऑल द कंबाईन्ड मॉड्यूल्स अँड ए लिंक मॅप फाईल विच कंटेन्स द ॲड्रेस इन्फॉर्मेशन अबाउट द लिंक्ड फाईल. सगळ्या ज्या तुमच्या फाईल काय करायला पाहिजेत, त्यानंतर लिंक करायला पाहिजेत. लोकेटर, व्हॉट इज द मिनिंग ऑफ लोकेटर. लोकेटर इज अ प्रोग्रॅम यूज टू असाइन द स्पेसिफिक ॲड्रेस ऑफ फेअर द सेगमेंट ऑफ अ ऑब्जेक्ट कोड आर टू बी लोडेड इन टू द मेन मेमरी. म्हणजे लोकेटर काय करतं, एक्झॅक्ट कोणत्या लोकेशनला कोणता डेटा सेव्ह आहे हे फाइंड आउट करण्याचं काम कोण करतं, लोकेटर करतं. आणि लोकेटरचं एक्सटेन्शन काय असतं, डॉट exe लोकेटरचं काय एक्सटेन्शन आहे. कन्वर्ट डॉट exe और डॉट बिन फाइल्स विच आर फिजिकल ॲड्रेस. म्हणजे ह्याचा फिजिकल ॲड्रेस डॉट exe फाईल्स आणि डॉट बिन फाईल्स. डॉट exe फाईल आपण कशासाठी यूज करतोय, टॅझमसाठी यूज करतोय.
डॉट exe फाइल कशासाठी यूज करतोय, टॅझमसाठी यूज करतोय. आणि डॉट बिन फाइल कशासाठी यूज करतोय, मॅझमसाठी यूज करतोय. टॅझम म्हणजे काय, टर्बो असेंबल, आणि मॅझम म्हणजे काय, मायक्रोसॉफ्ट असेंबल. हे दोन सॉफ्टवेअर कशासाठी यूज केले जातात, तुमचा असेंब्ली लँग्वेज प्रोग्रॅमिंग एक्झिक्यूट करण्यासाठी हे दोन सॉफ्टवेअर काय केले जातात, यूज केले जातात. लोकेटर काय करतं, लोकेशन, प्रत्येक मेमरीचं लोकेशन काय करतं, डॉट exe फाईलनं सेव्ह करतं आणि एक्झिक्यूट करतं ते. त्यानंतर नेक्स्ट टूल कोणतं आहे, डिबगर टूल. डिबग दी प्रोग्राम, डिबग दी प्रोग्राम म्हणजे काय, मी प्रोग्राम डिबग केल्याशिवाय प्रोग्राम काय होणार नाही, रन होणार नाही. डिबगर इज ए प्रोग्राम दॅट अलाव द एक्झिक्युशन ऑफ ए प्रोग्राम इन ए सिंगल स्टेप मोड अंडर द कंट्रोल ऑफ द यूजर. म्हणजे तुम्ही डिबग करताय प्रोग्राम, स्टेप बाय स्टेप प्रत्येक प्रोग्रामचं इन्स्ट्रक्शन काय केलं जातं, चेक केलं जातं, इट इज कॉल्ड एज द डिबग. डिबग इज द प्रोग्राम दॅट विच अलो यू टू लोड युअर ऑब्जेक्ट कोड प्रोग्राम इन युअर सिस्टीम मेमरी. इट अलो यू टू लुक ॲट द कंटेंट ऑफ द रेजिस्टर्स अँड मेमरी लोकेशन आफ्टर युअर प्रोग्राम रन्स. म्हणजे कंटेंट ऑफ द रेजिस्टर म्हणजे तुम्ही कोणता डेटा सेव्ह केला आहे, मेमरीमध्ये कोणतं लोकेशन, मेमरीमध्ये कोणता डेटा सेव्ह केला आहे, हे व्हॉट एवर फंक्शन एक्झिक्यूट करण्यासाठी आपण डिबग करतोय प्रोग्राम. इट ऑल्सो यूज टू सेट ब्रेक पॉईंट्स ॲट एनी पॉईंट्स इन द प्रोग्राम. आपण त्या तो डिबग करून प्रोग्राम काय करू शकतो आहे, आपण ब्रेक पण करू शकतो आहे. इट सिम्पली अलो यू टू फाइंड द सोर्स ऑफ द प्रॉब्लेम इन टू द प्रोग्राम. देअर आर लॉट्स ऑफ डिबग अवेलेबल, लाईक इतर डिफरंट टाईप्स ऑफ डिबग अवेलेबल असतात. इट इज कॉल्ड एज द टर्बो डिबगर. आणि मायक्रोसॉफ्टची सारसाठी कोणता डिबगर यूज करतोय, आपण कोड ह्यू डिबग काय करतोय, यूज करतोय. सेकंड टूल इज द, म्हणजे दिस इज द लास्ट वन टूल, लास्ट वन टूल इज द इम्युलेटर्स. व्हॉट इज द मिनिंग ऑफ इम्युलेटर्स, वन वे टू रन युअर प्रोग्राम. इम्युलेटर इज नथिंग बट इट इज द कॉम्बिनेशन ऑफ हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर, जनरली यूज टू टेस्ट द हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर ऑफ एक्सटर्नल सिस्टीम सच ॲज कॉल्ड एज द इम्युलेटर. इम्युलेटर काय करतं इथं, इम्युलेटर हे हार्डवेअर आणि सॉफ्टवेअरचं काय असतं, कॉम्बिनेशन असतं. आणि बाय इम्युलेटर यूज करून तुम्हाला प्रोग्राम कसा ॲक्च्युली वर्क होतो ते काय होतं लक्षात येतं. हे काय आहेत, प्रोग्राम डेव्हलपमेंट टूल्स आहेत. एखादा प्रोग्राम काय करायचा असेल, रन करायचा असेल, तर रन करताना प्रोग्राम ह्या 6 फाईलमधून काय होतो, पास होतो, ह्या 6 टूलमधून पास होतो. फर्स्ट टूल कोणता आहे, एडिटर. सेकंड टूल असेंबल, थर्ड लिंकर, फोर्थ लोकेटर, फिफ्थ वन डिबग आणि सिक्स्थ वन इम्युलेटर. ह्या टूलमधून प्रोग्राम केल्यानंतर तो प्रोग्राम काय केला जातो, रन केला जातो. आणि त्याचं व्हॉट एवर जे अँसर येईल, ते अँसर तुम्हाला काय होतं तिथं, म्हणजे प्रोग्रॅमिंगमध्ये दिसतं. जर ह्यातला कोणता जरी पार्ट काय झाला, मिस झाला, तर तुमचा प्रोग्राम काय होत नाही, एक्झिक्यूट होत नाही.